नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये। तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांची डिमांड होती की उद्योग निरीक्षक मुख्यचा कट ऑफ किती लागेल, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हाच एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत। आणि आत्तापर्यंतचं हे सर्वात सखोल आणि एक अचूक विश्लेषण असणार आहे। याच्यामध्ये आपण जी फर्स्ट आन्सर की आले आहे त्याच्यानुसार जो आहे तर तो कट ऑफ प्रिडिक्ट करत आहोत। आता बघा, कट ऑफ प्रिडिक्ट करणं ही तारेवरची कसरत आहे। म्हणजे याच्यात जर खूप हाय देऊन दिला तर मुलं म्हणतात की एवढा कुठं लागतो का, लो दिला तर असं म्हणतात की या शिक्षकाला काही माहितीच नाही। म्हणजे कट ऑफ प्रिडिक्ट करणाऱ्याला नेहमीच जे आहे ना तर ते या ट्रोलिंगचं वाटेकरू व्हावं लागतं। पण ठीक आहे, शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी एवढं तरी केलंच पाहिजे। तर तुमचा जास्त वेळ नाही घेता मी डायरेक्ट सुरू करतो, कॅटेगरी वाईज सुरू करणार आहे मी। तर सगळ्यात आधी आपण ओबीसी या कॅटेगरीसाठी बघूया की किती कट ऑफ लागू शकतो मुख्य परीक्षेचा। आता बघा, आपण एक सर्वे घेतला होता, एक गुगल फॉर्मद्वारे सर्वे घेतलेला होता। आणि हा सर्वे मी फक्त जवळपास जे चांगले ग्रुप आहेत, क्वालिटी ग्रुप्स आहेत, तिथं शेअर केलेलं होतं। म्हणजे कुठल्याही ग्रुपमध्ये शेअर केलेलं नाही, ज्याच्यामुळे जे आहे ना म्हणजे फेक आयडी जे असतील ना तर ते मिनिमाइज झालेले आहेत याच्यात। ठीक आहे, तर याच्यावर आपल्याला दिसतं बघा, इथं मी हे पण टाकलेले की कोणाला किती मार्क्स आहेत, फक्त त्यांचे नाव वगैरे तुम्हाला दिसणार नाही, इथं फक्त मार्क्स दिसतील। आणि ओबीसी मेलमध्ये जर आपण बघितलं तर जवळपास 140 येत आहेत, 140 ॲव्हरेज येत आहे। आणि फिमेलमध्ये 127 चा ॲव्हरेज येत आहे, जे आपल्याला मार्क्स आलेले आहेत। तर या ॲव्हरेजवरून आपण कट ऑफ नाही काढणार आहोत, फक्त एक ॲव्हरेज असणार आहे ज्याच्या माध्यमातून आपल्याला एक अंदाज निर्माण होईल। तर ओबीसीला जे आहे तर ते 140 ते 142 दरम्यान लागण्याची शक्यता आहे। आता सगळ्यात काठावरचे जे मुलं आहेत ना ते 140 वाले आहेत का, कारण की जरी एक दोन प्रश्न रद्द झाले ना त्यांचे 2-3 मार्क्स जागेच कमी होतील आणि ते 138 कॅटेगरीमध्ये येतील। तर ते विद्यार्थी थोड्याशा धोक्यामध्ये आहेत। आणि ज्यांना 139 वगैरे आहेत ते तर जास्त धोक्यात आहेत, कारण की ते एकदम बॉर्डर लाईनवर आहेत। म्हणूनच 140 ते 142 हा स्कोर सेफ आहे। ज्यांचा 142 वरती आहे तर ते तर सगळ्यात चांगले सेफ आहेत। पुढचा फिमेलसाठी जर बघितला तर तो 130 ते 135 अशा पद्धतीचा लागणार आहे, फिमेलचा थोडा कमी लागू शकतो। आणि याच्यामध्ये जर काही प्रश्न रद्द झाले तर त्या कट ऑफवर नेहमीच परिणाम होणार आहे। ओके, तर 140 हा लक्षात ठेवा। ठीक आहे, पुढं ओपन या कॅटेगरीचा बघूया। बघा ओपनचा किती लागू शकतो, इथं सुद्धा आपल्याला आलेले ओपन मध्ये खूप विद्यार्थी आले ज्यांना 151 153 असे सुद्धा मार्क्स आलेले आहेत। म्हणजे अबोव 50 पण विद्यार्थी आहेत, पण खूप जास्त नाही आहेत। मग याचा जो आहे ना तर 142 ते 144 या दरम्यान लागणार आहे। आणि जर म्हणायचं झालं तर 145 वाले जे आहेत ना तर ते सध्यासाठी एकदम सेफ आहे। पण याच्यात सुद्धा एकच गडबड आहे की 2-3 प्रश्न जे डाऊटफुल आहेत ना ते जर रद्द झाले किंवा त्याच्या गुणांमध्ये थोडं इकडं तिकडं जरी झालं तरी हे विद्यार्थी थोड्याशा धोकेदायक कॅटेगरीमध्ये जाऊ शकतात। फिमेलसाठी 135 ते 140 या दरम्यानचा लागू शकतो, फिमेलचा 140 सुद्धा क्रॉस करू शकतो। बरं का, थोडा फिमेलचा डाऊटफुल वाटतोय मला, कारण की याच्यात आपण फिमेलचा सर्वे घेतलेला नव्हता। तर याच्यात लक्षात ठेवा, 142 पुढे जाईल, कोणीही 140 वाला ओपन जो असेल तर त्याचं थोडंसं अवघडच आहे होणं। म्हणून त्यांनी आशा बाळगू नये, त्यांनी पुढच्या परीक्षेला लागावं लागायचं आहे। आता बघा, हे जे आपण कट ऑफ प्रिडिक्ट करतोय ना तर हे काय फुल अँड फायनल नाही की 142 वाल्यांनी मग शांतच बसून जायचं, 150 वाल्यांनी काहीच करायचं नाही, आराम करायचं, तसं नाही करायचं। हा पूर्णपणे अंदाज आहे, कट ऑफ काही लागू शकतो, 170 180 पण जाऊ शकतो, ते आयोगावर आहे। आपण फक्त काय करतोय, एक सर्वे घेऊन विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया घेऊन एक प्रिडिक्शन करतोय। म्हणूनच ज्या विद्यार्थ्यांचा स्कोर जास्त जरी असेल ना तरी त्यांनी ज्या परीक्षा चालू आहेत सध्या, कंबाईनची आहे, ग्रुप सी ची येणारी आहे, तर त्या परीक्षांसाठी त्यांनी तयारी सुरू ठेवली पाहिजे। परीक्षेच्या तयारीत कुठलाही व्यत्यय आणता कामा नाही। ठीक आहे, आपण पुढची कॅटेगरी बघूया। हा कॅटेगरी, पुढची कॅटेगरी बघण्याआधी आपण दुय्यम निबंधकचा जो आहे मुद्रांक निरीक्षक याची एक ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे। ज्या पद्धतीने आपण उद्योग निरीक्षक बॅच लॉन्च केली होती, जे विद्यार्थी आपल्याकडे असतील उद्योग निरीक्षकला त्यांना माहिती आहे की कशा पद्धतीच्या क्वालिटी नोट्स होते आणि खूप सारे प्रश्न आपल्या नोट्समधूनच आलेले होते। तर हे सर्व विचार करून दुय्यम निबंधक ही सुद्धा परीक्षा पहिल्यांदाच होत आहे आणि खूप विद्यार्थ्यांना याच्याविषयी जास्त माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी एक अत्यंत परिपूर्ण बॅच असणार आहे। याच्यात आपण सर्व कायदे कव्हर करणार आहोत, सर्व नोट्स असतील पीडीएफ स्वरूपात। आणि पीडीएफ आपल्याला माहिती आहे की आपण मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत पीडीएफ प्रोव्हाइड करतो, कायद्यांच्या अत्यंत सरळ सोप्या भाषेत। आणि यावेळी आपण थोड्याशा ट्रिक्स आणि माइंड मॅप सुद्धा देणार आहोत की ज्याच्या माध्यमातून कायदे हे लक्षात राहतील। याची ओरिजिनल प्राइस 499 आहे, परंतु सध्या ऑफर प्राइसमध्ये हे फक्त तुम्हाला 799 मध्ये भेटणार आहे। ठीक आहे, ऍप्लिकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळणार आहे, तिथून डाउनलोड करून तुम्ही बॅचला एनरोल करू शकतात। आणि जे विद्यार्थी आधी उद्योग निरीक्षकच्या बॅचला होते त्यांनी पर्सनली कॉन्टॅक्ट करा, त्यांच्यासाठी काहीतरी आपण स्पेशल ऑफर देणार आहोत। पुढे एससी कॅटेगरीसाठी बघूया। बघा एससी कॅटेगरीचा हे आपण काढलेला आहे, तर याच्यामध्ये 133 ते 125 लागणार आहे, सॉरी 135 आहे, हा थोडासा हे झालेला प्रॉब्लेम, 135 आहे इथं।
125 नाही, 133 ते 135 हा जो आहे एस सी कॅटेगरीचा लागेल, आणि फिमेलचा लागणार आहे 127 ते 129 हा फिमेलचा लागणार आहे. पुढे एस टी कॅटेगरीचाच बघूया, एस टी कॅटेगरीचा थोडा कमी लागेल, 125 ते 128 हा मेलचा, आणि फिमेलसाठी 115 ते 120 या दरम्यानचा लागणार आहे. पुढे ईडब्ल्यूएस कॅटेगरीमध्ये बघूया, ईडब्ल्यूएस आणि जवळपास ओपनचा जो आहे कट ऑफ सेमच लागणार आहे, याच्यामध्ये जास्त व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळणार नाही ईडब्ल्यूएस याच्यामुळे. आता बाकीचे जे राहिलेले आहेत ना, एनटी असेल, स्पोर्टमॅन असेल, त्याच्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन असेल, तर यांच्याविषयी थोडं थांबा, यांच्याविषयी सुद्धा मी प्रिडिक्ट करेल. त्यांनी मला पर्सनल मेसेज करा, मी त्यांना पर्सनली गाईड करण्याचा प्रयत्न करेल, किंवा ज्यांच्याकडे माझा नंबर आहे त्यांनी पर्सनली कॉल करा, जे एक सर्व्हिसमॅन वगैरे स्पोर्ट्सच्या कॅटेगरीमध्ये असतील त्यांना सुद्धा मार्गदर्शन केलं जाईल. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे ना, तर ते कोणकोणते प्रश्न डाऊटफुल आहेत जे आयोग रद्द करू शकतो, ज्याचे आन्सर चेंज करू शकतो, हे सर्व पुराव्यासहित आपण बघणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.